मस्त मालवणी किचन मध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत पूस भाजी। चला तर बघूया आपण पूस भाजी फणसाची कशी बनवायची। मस्त मालवणी किचन मध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत पूस भाजी। ही छोटे फणस असतात त्यावेळी पूस भाजी बनवतात। तर हा बघा, हा छोटा फणस आहे आणि हा पण छोटा आहे, याच्यामध्ये काही गरे बनले नाहीये। तर आता आपण हे विळीवर कापून घेणार आहोत आणि पूस भाजी कशी बनवायची ते आता आपण बघूया। कापून घेत आहे फणस। तर तुम्ही बघू शकता, आता हे बघा मी दोन भाग केलेले आहेत फणसाचे आणि त्याच्यामध्ये हे बघा गर वगैरे काय नाही आहे। तर आता हा डीग आपण पुसून घेऊया त्याचा। थांबा जरा दाखवते तुम्हाला कसा पुसायचा तो। बघू शकता हे बघा, हा ना असा एक कपडा घ्यायचा जुना आणि हा डिंक असा जो डीग असतो ना, फणसाचा डीग म्हणतात त्याला, तो असा साफ करून घ्यायचा। बघा दोन्ही याचं मी असं साफ करून घेते आहे बघा। आणि आता आपण छोटे पीस करून घेऊया त्याचे। हे बघा छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला। तर तुम्ही बघू शकता हे बघा, आपण असे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत। आणि हे बघा, आता हे जे काटे असतात ना ते आपल्याला असं काढून घ्यायचं आहे बघा। हे बघा असं काढून घ्यायचं आहे आणि हा जो भाग असतो तो घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला हे बघा, हे असं करून हा जो पाव म्हणतात त्याला, ते हे पण काढून घ्यायचं आहे आतला गर। हे बघा, आणि असे तुकडे करून आपल्याला पाण्यामध्ये घालून ठेवायचे आहेत छोटे छोटे। हे बघा मी हे पाण्यामध्ये घालून घेते असं। तर तुम्ही आता बघू शकता हे बघा, हे मी फणसाचे जे छोटे छोटे बघा पीस करून या पाण्यामध्ये भिजत ठेवले आहेत। असेच आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत आणि स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेऊन कुकरला लावून घेऊया। ते बघा तुम्ही बघू शकता हे बघा, याला डीग वगैरे काही सुद्धा नाही आहे। मी 3 वेळा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतले आहे आणि आता मी कुकरमध्ये 4 शिट्या काढून घेते। तुम्ही टोपामध्ये असंच उकडलं तरी चालेल, पण कुकरमध्ये घातल्यानंतर व्यवस्थित उकडतील, म्हणून मी कुकरमध्ये उकडून घेणार आहे। तर तुम्ही बघू शकता हे बघा, मी 4 शिट्या काढल्या आहेत। हे बघा व्यवस्थित अशी शिजून तयार झालेली आहे। ही बघा कुकरमध्येच लावून घ्यायची आपण बनवते ही भाजी। तर आपण हे थंड करून घेऊया आणि नंतर आपण भाजी बनवायला सुरुवात करू। तर तुम्ही बघू शकता हे बघा थंड झालेले आहेत। मी हे बघा जास्त उकडल्यामुळे आपल्याला पाट्यावर वाटायची किंवा मिक्सरला लावायची गरज नाही आहे। हे बघा आपणच असं बारीक होत आहे। तुम्ही वाटीने किंवा हाताने पण केलं तरी चालेल। हे बघा असं एकदम बारीक सर्व करून घ्यायचं आहे आपल्याला। तर तुम्ही बघू शकता हे बघा, मी हा फणस आहे तो सर्व बारीक करून घेतलाय। आता आपण फोडणीला देऊया याला। फोडणीला देण्यासाठी हे बघा मी 4 चमचे तेल घेतलंय। तेलाचा वापर जरा 1 चमचा जास्तच केलाय मी। त्यामध्ये हा कांदा घालून घेऊया आणि व्यवस्थित असं भाजून घेऊया कांदा। जास्त करपवायचं नाही आपल्याला। तर तुम्ही बघू शकता हे बघा, मी ही चण्याची डाळ 1 तास भिजून घेतली आहे त्या भाजीमध्ये घालायला। चण्याची डाळ किंवा तुम्ही काळे वाटाणे उकडून घालू शकता। तर आपण ही चण्याची डाळ घालणार आहोत। आता यामध्ये आपण पाव चमचा हळद घालून घेऊया। मालवणी मसाला 1 चमचा, जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे असेल तेवढं तुम्ही वापर करू शकता। 1 ते 1.5 चमचा मालवणी मसाल्याचा वापर करत आहे मी। आणि आता मसाला बघा व्यवस्थित आपल्याला असा भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये। मसाला कसा बनवला याची लिंक मी तुम्हाला देईन किंवा माझ्या चॅनलवरती मस्त मालवणी किचनवरती 2 वेळा मी मसाला मालवणी टाकला आहे। कसं बनवायचा किंवा कसं तयार करायचं ते तुम्ही बघू शकता। ही बघा चण्याची डाळ आपण घालून घेऊया पहिली आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया। त्यामध्ये आपण हे बघा साधं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि चण्याची डाळ थोडी शिजून घेते मी। 5 ते 7 मिनिटं आपल्याला चण्याची डाळ शिजून घ्यायची आहे। बघू शकता बघा 5 ते 7 मिनिटं ही चण्याची डाळ मी शिजून घेतली आहे। आता त्यामध्ये आपण हा फणस जो बारीक करून घेतलाय तो सर्व घालून घेऊया। हे बघा असं मिक्स करून घेऊया आणि आता आपल्याला 10 मिनिटं याला व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे बारीक गॅसवरती। आता यामध्ये हे बघा मी खोबरं घालून घेते। बारीक वाटून घेतलं होतं खोबरं। यामध्ये तुम्ही वाटण पण घालू शकता मालवणी। चवीनुसार मीठ पण घालून घेऊया। आता मी यामध्ये बघा अर्धा ग्लास पाणी घालून घेते आणि व्यवस्थित आपल्याला असं शिजून घ्यायचं आहे। व्यवस्थित आपल्याला हे बघा असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता मी याला 5 ते 10 मिनिटं शिजून घेणार आहे व्यवस्थित।
तर तुम्ही बघू शकता हे बघा 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपल्याला जेवढी पातळ पाहिजे असेल तर तुम्ही पातळ ठेवू शकता, घट्ट भाजी पाहिजे असेल तर घट्ट पण ठेवू शकता. तर आता यामध्ये मी गरम मसाला घालून घेते. हे बघा 1 चमचा मी गरम मसाला घालून घेते आणि व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता हे बघा, हे जी आपण झाकण ठेवलं होतं भाजीवर त्यावरतीच मी बघा कसुरी मेथी घातली होती. जुनी लोक वापर करत नव्हती पण माझ्याजवळ होती म्हणून मी वापरत आहे. तर या जागी तुम्ही कोथिंबीर पण वापरू शकता. पण ही भाजी ही कसुरी मेथी घातल्यामुळे काय होतं माहिती आहे, ही भाजी खरोखरच गरम मसाल्याचा वगैरे वापर केला तर मटण जसं लागतं त्याच पद्धतीने ही भाजी लागते. ते आपण कसुरी मेथी बघा कुरकुरीत झालेली आहे आणि ती पण आता आपण त्यामध्ये घालून घेऊया. हे बघा आणि आता हे बघा छानपैकी आपण असं मिक्स करून घेऊया. भाजी पण घट्ट झालेली आहे हे बघा. तर आता तुम्ही बघू शकता ही बघा पूस भाजी फणसाची तयार झालेली आहे. आणि ही भाजी कशी बनली ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला प्लीज जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.